चरण जल्ला की वही माताजी जल्ला तशेला आम्ही सीधा 18 अध्यायांत घ्या वेळ सेव जातना ओम नमो भगवते वासुदेवाय ओम प्रप्रथम जाऊन आम्ही गेल्या गुरु महाराजाले चरणारविंदाक नमस्कार करून त्यांगेला आशीर्वाद मागून घेत असत तशीची इस्कॉन संस्थापकाचार्य एसी भक्ती वेदांत स्वामी शिला प्रभुपाद हंगेले चरणारविंदाक नमस्कार करून आशीर्वाद मागून घेत असत तशीची अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक जाऊन शिलाम गेलो परम पुरुषोत्तम श्री कृष्णाल चरणारविंदाक कोटी कोटी नमस्कार करून तगले आशीर्वाद मागून घेत असत आज आमक मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जाऊन शिलते सत्संग भागवत पुराण कोंकणी मुखांतर मिळतस आजी आम्ही 18 अध्यायाचे एक सम्मरी मळरी क्रोडीकरण म्हणतात ती 18 अध्यायाची सगळे भगवद्गीतेचे एक सम्मरी ते 18 अध्याय तुम्ही सगळं ऐकलेलंच तशी त्या 18 अध्यायाचे अपास एक क्रोडीकरण आ माझी दिवचे प्रयत्न करता तुम्ही एका अध्याय तुकन ऑड एक यात्री जाऊन आजी 18 अध्याय कंप्लीट करून आजी ताजी एक क्रोडीकरण ऐकूच एक भारी एक उत्साहांत बेसलेंती मक्कळ तस आता या अध्याय सूर जाताना अर्जुन एक प्रश्न घालता वापस इतले सकट सांगले भगवंतान कृष्णान मागिरी अर्जुनाक डाऊट अशी म्हणजाल्यारी तका मना वचनी म्हणजाले इतले सांगो नाही ना आम्ही लेखले आमक मना गेला म्हणून इतलं ऐकून आता आमक मना गेला की म्हणून गोत ना ऑर्डर तक्का अर्जुनाक आणि काही डाऊट अस आमक डाऊट ना भारी कष्ट अस म्हणजाल नव्हते शेलारी भगवद्गीत मना करून घेवचे ते देखून आम्ही महाप्रभूक उडगास काढया चैतन्य चरितामृतांतू कृष्णराज कविराज कृष्णदास गोस्वामीन सांगेल असं कथंचन स्मृते यस्मिन् दुष्करं सुकरं भवेत् विस्मृतं विपरीतं स्यात् श्री चैतन्यं नमामितं कोणी महाप्रभू उडगास काढले म्हणजाल्यारी कसले काम दुष्कर जावत कितलं कष्ट जावत काम ते सुलभ जात काही तशीची ताक उडगास करणे म्हणजाल्यारी विपरीत जाता सुलभ अस म्हणलेच मात्र आम्ही करची नाही ते महाप्रभून कोरोच आमगेल करन म्हणून आम्ही उडगास करणी वे ते सुलभ असेल कामे दुष्कर जाता म्हणून या श्लोका मुखांतर आम्ही मना करून घेवे ते देखून महाप्रभूला उडगास काणू आम्ही मुखार सुया या 18 अध्याय या जे क्रोडीकरण आज मना गेले म्हणजेलारी इतके तुम्ही आईल ते यात्रे भारीच चंदायर तुमका उडगास येता यात नाही आम्ही कडेरी म्हणले पुन्हा एक जेवणांतू कडेर जलेरी एक ताजे रुची अस एंड करचेंतू नाही पक्कन कोणा मध्ये अपेल म्हणजेलारी ताक रुची ना ते प्रकार आम्ही हेवे हे 18 अध्याय आम्ही सुलभ करून मना करून घेतली म्हणजेलारी सगळे भगवद्गीता आमका सुलभ जाता आता अर्जुन प्रश्न करता याच्याकडे तू मना करून घेतला नाही वे अर्जुनाला प्रश्न कसाले संन्यासनी त्याग मक कसं म्हणून सांगका म्हणून प्रश्न करताना कृष्ण सांगता बळे संन्यासनी त्याग मळरी विंगड नाही हे विद्वांसान चारिन मन अभिप्राय दिला तिन्ही श्लोकांतूची देव सांगता चारिन मन अभिप्राय विद्वांसाला कसं म्हणल्यारी एक टाइप ऑफ विद्वांस कसं सांगता म्हणल्यारी काम्यकर्म पूर सोडका म्हणून मागीर एक सेट ऑफ विद्वांस कसं सांगता म्हणल्यारी काम्यकर्म सोडच्या गतीना
कर्म करताना ताजे फल आशी सोडका म्हणून सांगतात. आता तिन्हीच एक सट्ट कसं सांगता मला विद्वांस पुरा कर्म म्हळ्यार तांतू पुरान ती दोष असत ते देखून कर्म करचे सोडका म्हणतात. चारीच एक अभिप्राय कसा म्हळ्यार विद्वांसाले यज्ञ दान तप पुरा चांग ते पावन करता पवित्र करता ते करताल्यांक ते पुरा उपेक्ष करूनच जमी अशी चारी नमन अभिप्राय विद्वांसान दिलेले कृष्ण सांगता. आणि कृष्ण कसं करता म्हळ्यार तागेल अभिप्राय सांगता. तागेल अभिप्राय कसले एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्था निश्चितं मतमुत्तमं. मेगेले मत मेगेल ओपिनियन कसं म्हळ्यार तुम्ही काम करी अंती जल्लरी ताज वैर आशिल्ले ताजे फला वैर आशिल्ले अटॅचमेंट सोडी अंती. काम कंचे वायट नाही कंचे जाल्यार ताजे कामा वैर आशिल्ले ते काम करताना कर्म करताना मी ताज वैर आशिल्ले ते फला अटॅचमेंट आस पळय ते आमी सोडका. आम्ही आमकां मना गेला इतले काळ आम्ही भगवद्गीता ऐकून भगवद्गीतेंदू सुरवेरची 6 अध्याय कर्मा विभाग कर्म कोर करता करता आम्ही कशी दावा पावयेत म्हणून सांगतात अंतू कर्मा मुखांतर मागिरी मध्येन तू भक्ती कोरून कशी देव पावयेत. आणि 13 तुकन 17 ज्ञान पावनु नॉलेज एटेन कोरून कशी देव पावयेत म्हणून सांगता असंती. ते प्रकार आता एका तुकून 6 अध्यायाचे एक जिस्ट एसेन्स आमका आजी 18 अध्याय देव एका तुकून 12 श्लोक ताय सांगता. तांतू एसेन्स कसं म्हळ्यार क्रक्स म्हणता ती मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट कसं म्हळ्यार एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्था निश्चितं मतमुत्तमं. हे निश्चय जाऊन मेगेल अभिप्राय कसं म्हळ्यार तुम्ही काम करियंती यज्ञ दान तप कर्म पूरा करियंती जाल्यार करताना या ताजवैरी फला आशी दवरनु कांती मेगेल कर्तव्य म्हळ्यार एक बोधन रे एक भावना रे तुम्ही करियंती ते मेगेल अभिप्राय म्हणून देव सांगता. आता ताज एक जिस्ट जाले एका तुकून 12 श्लोक ताय जाले म्हळ्यार एका तुकून संच अध्याय जाले एका तुकून संच अध्याय ताय आशिल्ले अध्यायाच पुरा जिस्ट एसेन्स कसा म्हळ्यार एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्था निश्चितं मतमुत्तमं. सगळ्याक कळले म्हणले साम सकडे यज्ञ तप दान कर्म पुरा कंचे सोणू कांती करियंती जाल्यार ताजे वैर आशिल्ले फल आश कोरणू कांती कर्तव्य म्हणले कोण करियंती. आता 13 अध्याय तुकून 17 अध्याय ताय ज्ञान विभाग म्हणता ते सगळेच एक क्रोडीकरण करून देवान 13 तुकून हंगा 17 श्लोक ताय घाला 13 तुकून 18 श्लोक ताय तांतू ते जिस्ट कसं म्हळ्यार दावान कसं सांगिलात अटॅचमेंट आसून फला वैरी म्हणून तशें जाल्यार डिटॅचमेंट कशी येता डिटॅचमेंट कशी येता म्हणून मना करून घेवका जाल्यार एक काम करताना आमकां तांतू कसं सकड 5 अंश म्हणून कळका. आमकां विरक्ती येवका म्हणजे जाल्यार कामा वैर डिटॅचमेंट येवका जाल्यार ताजे तात्विक स्वरूप आमी मना करून घेवका रियालिटी म्हणटा ती. ते रियालिटी कसं जालें ते 13 तुकून 18 श्लोक ताय देव सांगता. आणि ते 13 तुकून 18 श्लोकात जिस्ट ताजे क्रक्स म्हणटा एसेन्स कसे ते 16 श्लोक ते मना करून घेवका. सुरवेरचे कर्म विभागाचे क्रक्स 7th की 6th आणि हज ज्ञान विभागाचे क्रक्स 16th
उड्गास्दपर्यन्ति तत्रैवं सति कर्तारम् आत्मानं केवलं तु यः पश्यत्य कृतबुद्धित्वात् न स पश्यति दुर्मति. कोण 5 कारण मन आकोरून घेतले, मन आकोरून घेनतिले आपणे न करचे पुराय काम म्हणून लेखत की तो अविवेकी. ये पूरा करचे धवान 5 नमने डूअर्स सके 5 नमने ये जाऊ का कंपोनेंट्स म्हणजे घटक ते कसं सकट म्हणून मी म्हणा कर का प्रति काम करताने अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधं विविधाश्च पृथक् चेष्ट देवं पंचम देवं चैवात्र पंचमम. अधिष्ठान अधिष्ठान मला कसं एक जागो एक काम कर का जिल्हा एक जाग जाऊ का तथा करता एक करताल जाऊ का एक काम जाऊ का जिल्हा सुरवेर एक जाग जाऊ का कंची काम तुम्ही काढी आणते सुरवेर एक जाग जाऊ का मगर एक करताल जाऊ का मगर करणंच पृथक विधम म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स जाऊ का विविधाश्च पृथक चेष्ट विंगड विंगड नमुन्याचे प्रयत्न चेष्ट मगिरी दैवम चैवात्र पंचमम देवाले परमिशन जाऊ का ये मेन पांचंतो चार्यासुने पंचात ना जलरी चारी व्यर्थ ते मना करून घेऊ का मी कंचे काम जेव्हा आज एक लेक्चर दितस तुमका 18 अध्याय आम करता म्हणून लेखलेरी ना ते देवाल परमिशन जाऊ का आज 8 तुकून 8:30 तुकून 9:30 जननी देवीदासी उल्लयतस तागल परमिशन ना म्हणजेलरी म्हाका तापकी खांकी येईल म्हणजेलरी आज म्हाका उलोवचें जायना तशी खंयची काम तुमी काडया दपास विंगड विंगड जावन हांव सांगचें गतीना एक चोर का म्हणजेलरी दावाल परमिशन जाव का ताण म्हणाले कोण आज असेल घरलेक 2 गंटले वत्ता हांव चोरता म्हण लेखलेरी दावाल परमिशन असले मात्र ताका ते काम साध्य ना जाल्यारी मध्यान कसले अडचणेलेरी काही तागेले ताका धरता ती काही कसले पुणे जाता अडचण येता तशी प्रति कामांतूय देवम चैवात्र पंचमम हे 4-5 अंश आम्ही मना करून घेणी म्हणजेलरी हे मना करून घेऊन आम्ही कर्म केली म्हणजेलरी त्यांना आमका अहंकार येना आम्ही करचे म्हणून अहंकार येना त्यांना ऑटोमॅटिकली आमका डिटॅचमेंट येता. हे आता रियालिटी जीवनाची खंयचे काम करताना आम्ही करची नाही देवान परमिशन दिला देवाला इच्छेच ते ऑलरेडी डिस्टाइंड बाय द लॉर्ड तशी म्हणू लेख तशी केली म्हणजेलरी कसं जाता यस्य नाहंकृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि स इमा लोका नहंती न निबध्यते तशी केली म्हणजेलरी अर्जुना यस्य नाहंकृतो आम करची नाही म्हणाल भावनेर यस्य नाहंकृतो भाव आम करची नाही म्हणाल भावनेर केली म्हणजेलरी तसल बुद्धी घेऊन केली म्हणजे हत्वापि स इमा लोकान सगळे लोकाके अशील जनाके कोणाके सगळ्याके जीश मारलेरी न हंती न निबध्यते तुका बंधनात पणातो म्हणून अर्जुना सांगचे हे आता मना करून घेऊ का आम्ही ज्ञान म्हळ्यार कसं ज्ञानेन तू कसं ते 5 अध्यायान सांगते ना देव आम करची नाही आणि तुम्ही करची नाही पुराय आम परमिशन सँक्शन दिलेल्या नंतर ते जाऊचे म्हणून देव सांगता 5 अध्यायान तो ज्ञानेन तु तदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषां आदित्यवज्ञानं प्रकाशयति तत्परम सांगते देव त्यांना तू गेले बुद्धी चमकता है म्हणता नव्हे तू मना करून घेतलेरी हे ज्ञान मना करून घेतलेरी तुगेल बुद्धी ಹೊಳೆಯುತ್ತದೆ म्हणतांती उजवाड जत प्रकाशमान जाता म्हणून देव 5 अध्यायान तू सांगला ताजी जिष्टीये आता मी मना करून घेवचे आता 18 श्लोक ताय जाल्ले आमगेले आता 19 श्लोकात कोण 40 श्लोक ताय 19 to 40
देव एक ऍक्शन जाव का जलरी सुमार घटक असता का कॉम्पोनंट्स म्हणतात ती ते कसं सकड म्हणून मग सांगता देव ते एक ज्ञान मागीर एक कर्म मागीर एक करतालो एक ज्ञान म्हणल्यार इन्फॉर्मेशन घेवची आमी सुरवेरी कसले कोरका जाल्यार कर्म कसले ऐकता माताजी ऐक पडता असतं माझी कोण ऐकना ऐकपणा म्हणले कोण ऐकत हाव ओके ऐकत माताजी जय तशी एक काम करचे जाल्यार 5 सुमार घटक अस कंपोनंट्स म्हणून ते सुरवेरी नॉलेज म्हळ्यार इन्फॉर्मेशन आम्ही गॅदर करता ती मागीर काम करता ती कर्म करता ती मागीर करतालस ते एक काम करताना मागीर बुद्धी मागीर दृढते म्हळ्यार डिटर्मिनेशन जाव का एक काम करचे जाल्यार मागीर सुख तांतो कसं मेळता सुख पुराण म्हणे दुःख समाप्त करून एक सुखाक अन्वेषण करून आम्ही वता ती हे सगळं देव सांगता 3 नमुन्याच्याच काही सात्विक राजस तामस पुराय आता सांगितलंय ज्ञान कर्म कर्ता बुद्धी धृती सुख हे सगळं 3 मोड्स ऑफ मेटीरियल नेचर रस हे 3 दोषपूरित जावनच इथे म्हळ्यार दॅट इज अंडर द मोड्स ऑफ मेटीरियल नेचर कसं सगळं गुणाची मुळा करता की आम्ही तांचं सगळं दोष असची म्हणून देव सांगता हे आता सांगेल सगळं असणं कंपोनेंट्स ज्ञान कर्म कर्ता बुद्धी धृती सुख पुरा त्यांत पुरे दोषच इथे म्हळ्यार देव सांगता 40 श्लोकारी न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु आपना सत्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिः स्यात्रिभिर्गुणैः म्हणता न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु आपनः लोकांत जावो स्वर्गांत जावो खंय जावो हे सगळे मेटीरियल वर्ल्ड अंतू कोणे गुणातीत नांती कोणे गुणातीत नांती ते देखून कोण कसले काम करो सगळे दोषपूरितची हंग देव कशी स्टेप बाय स्टेप वता म्हणून सम मी मना करून घेऊ का हे सगळेची भगवद्गीता कशी म्हळ्यार फ्रॉम डिटॅचमेंट टू डिवाइन अटॅचमेंट सुरवेर आम्ही कोण म्हणून मना करून घेऊ का मागीर आमगेल संबंध दावालोट कसं म्हणून मना करून घेऊ का आम्ही त्या अंगा येयले आम्ही अंगाचे नाही आम्ही त्या लोकांचे ते देखून अंग डिटॅचमेंट जोन घेऊ का ते डिटॅचमेंट जोन घेऊन हगूर अटॅचमेंट खंय दवरून घेऊ का ते दिव्य परमात्मा लोट दवरून घेऊ का म्हणून हे मना करून घेऊ का आम्ही ते देखून सगळे भगवद्गीते इट इज अ जर्नी फ्रॉम डिटॅचमेंट टू डिवाइन अटॅचमेंट हे मना करून घेऊ का आम्ही तशी देव सांगता सुरवेरी अटॅचमेंट सोडयंती मागीर डिटॅचमेंट कशी हाडचे म्हणून तिन्नीचे पुरा काम केल्यार आम्ही डिटॅच जावन जाल्यार आमक ते दोषपूरित जावन असचे पुराय काम 40 श्लोक ते मागीर देव सांगता हांगा मेटीरियल वर्ल्ड अंत कोणी गुणातीत ना ती सगळ्यांनी काम करचे गुणाचे अंडर गुणा मुळांतू काम करचे ते देखून सगळ दोषपूरित जाल्यार देखून त्यात क्लीन करता ते काम गुणशील काडका ताका कशी काडचे खंयचेय काम आम्ही गुणातून भायर येवका जाल्यार ते दावाल कितें करका दावाक ऑफर करका खंयचेय काम तेन्ना ते निर्मल जाता तेच देव सांगता पळयंती स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः 45 अंत पळयंती स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्म निरतः सिद्धिं यथा विंदति तच्छृणु आता ऐक अर्जुन हांव सांगता
सगळे तंतंगल काम करू येतं तंतंगल स्वभाव आवंदोनु तंतनी तंतंगल काम करू येतं जल्लेरी तंत परफेक्शन कशी मिळता म्हणून सांगता म्हणून देव सांगता 46 सांगतो यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वम इदं ततं स्वकर्मणातम अभ्यर्च सिद्धिं विंदति मानव मनुष्य परफेक्शन पावता कशी प्रति काम ताणे दावाक समर्पण करका तम अभ्यर्च स्वकर्मणा तम अभ्यर्थ म्हणल्यारी तक्का ऑफर करका अभ्यर्च करका त्यांना पूर काम निर्मल जाता म्हणून सांगतांग देव कशी स्टेप बाय स्टेप वत पण देव खाली 18 अध्याय मना करून घेतल्यावर तुमका सगळे भगवद्गीतेचे ते करंट फ्लो ऑफ करंट तुमका मनावता आता देव सांगता आम्ही सिद्धांत शिका खाली कहाणी ऐकून प्रयोजन ना आता सिद्धांत शिकचे म्हणल्यारी सकडा काही बोर सुपर ओ सिद्धांत म्हणल्यारची की बोर नीद येता तक ती ಒಂದು कहाणी सकडे घालनो आम्ही इथे मना करून घेवचे ट्राय करूया सिद्धांत कसं लेतांगा दाबाक ऑफर करका तशी आमगेल काम निर्मल जाता कशी आम्ही अंटन आणता पोणस कट करताना मॅन हाता लागता ते मॅन हाता लागना तशी आम्ही कसं करता ती हाताक सकडा काय गोतस त्याल पुसतान ती त्याल पुसताना त्या पणसाचे मॅन हाता लागना पोणस खावी येत हाता मॅन लागना नाही मॅ तशीची आम्ही कामही करू येत आमक ज्या जल काम करू येत कसले काम करू येत कसले खावी येत कसले नेश येत कशी पूर दावा ऑफर करका उद्धवान केलेल्या बरी ताणे कृष्णाले वरलेले खाऊन वरलेले खाऊचे शिल्के कृष्णान घाल्लेले वरलेले अवंगाले मागीर पोरणी जावन नक्क म्हणून घाल्लेले अवंगाले ताण घालचे शिले कृष्णान घाल्लेले माळ ताण घालचे शिले तशी तो निर्मल जावन आशिलो त्या प्रकार आमके एक गुलाब जामुन खाऊ का आश जाऊ का म्हणल्यार चूकी नाही कसले मनुष्याक कसले चूकी नाही प्रत्येक धाव गुलाब जामुन करियंती चक्कुल करियंती पै राधा अष्टमी कंगा 3000 ऑफरिंग्स जल्ले कोडियाळ अंतु राधेले दूर ऑड स्टेज बंदिले आमगे साधारण हॉलाचे 1/4 स्टेज केल्ले स्टेज वेरी कोणे कितले आयटम्स हाडयत केलो जणांनी 20 30 50 सकड आयटम्स हाडलेले 1-2 जल हाडलेले जणांनी आसा तंतंगल गरले कोर्नु शुद्धारी ते हाणू सकड 3000 एक लेखाचे ते पोयाचे प्लेट हाडलेले ते स्टेजा वेरी चंद डेकोरेट करून कितली चंद एकले गुलाब जामुन एकल्यान ते राईस हे पुरा 3000 आयटम्स जीरा राईस ते काही कसं ना म्हणून सांगू जायना पेणोरी चाकुली कितली ना म्हणा चाकुली तांबडी चाकुली मागीर स्किन कलर चाकुली 5वी चाकुली कितली चाकुली भारी चंदशील त्या पळोवचेक भारी चंदशील तशी प्रत्येक आमक ज्या जलेला आमी नसची की खावची की कसले काही उणी ना डिवोटीसाक एकच खुशी आमका वरलेले जणाले काही कृष्णान यूज केलेला आम्ही यूज करचे त्या खुशी आमका ते आम्ही निर्मल जातात आता देवो तागेला साक्षात्कार जावका जाल्यार 3 फेसेस आसा फेसेस म्हळ्यार 3 स्टेज हंत एक गुह्य ज्ञान एक गुह्यतर ज्ञान एन गुह्यतम ज्ञान गुह्य ज्ञान म्हळ्यार ब्रह्मन रिअलायझेशन आमगेले आम्ही ब्रह्मन आम्ही शरीर नाही म्हणून मना करून घेवचे गुह्य ज्ञान ते कशी मनावता कर्मा मुखांतर देव सांगता सूर्यर सांगला निष्काम कर्म करका कर्म करता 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 एक दिसू मनावता आम्ही करची नाही वी आर नॉट द डूवर्स कृष्णान कोरोच आमगेल करन म्हणून मनावता नाही वे तुंच करता आणि करविता शरण तुला भगवंता मी शरण तुला भगवंता नाही वे मागीर कसं ते नेक्स्ट फूल तुझी आश्वास फूल फुलते
नाही वे मगिरी पान हलते तुगेले परमिशन असल्या मात्र फूल पडची की पान हलची की सगळं तुगेल परमिशन जाऊ का नातल्या कसले हल्ला ना एक पान तर हलका जला री रो प्रत्येक तगेले भैयान जाऊचे मत भैयात वाती वातोयम एक वारी वचका जलरी तगल परमिशन जाऊ का मत भयात वाती वातोयम सूर्य स्तपति मत भयात सूर्य तप का जलरी तगले भयान वर्षती इंद्रो मागिरी दहती अग्नि अग्नि झोड़का जलरी तगल परमिशन जाऊ का पावस हेव का जलरी तगल परमिशन जाऊ का मृत्यु चरती मत भयात मिगेल भयान तू मृत्यु तकड़कड़ होता राके कृष्णा मारे कृष्णा राके के कोणे लेक्लरी जीवंती जाव का आसू का म्हण जाल्यार कोण जीश मार का म्हण लेक्लरी दाबाल परमिशन नावे तो मरना तेची तन मोर का म्हण असले कितली जन सूत्र बनता गार्ड जावन सिक्युरिटी जावो तका मरच असलेरी दावान लेखली वेता तगल ते शरीर त्याग जत्ताच हे आम्ही मना करून घेऊ का ते काम करता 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 आमका मन आवता जप करता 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 मग काम केलं रे खाली राम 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 म्हणून सांगून वाण शिमयतालो रे दास तो दावा पावलो दावा मना करून घेतली ताणे तशी कसली काम करेन ती जप करता काम करता असले रे आमका मन आवता याम करची नाही इथेच मका काली आम केला आज करू जायनी पूरे दावान करूचे अर्जुनाला तेच अर्जुन कृष्णान तगला बायलाक रक्षण करका म्हणून सांगून संदेश दिताना तक जायनी कृष्णान शरीर सोडताची स्वदामा वताची 16,000 बायलांक राखू जायनी सगळे महाभारत युद्धात तो हिरो अर्जुन त्यांना तकळता याव केलेलं नाही प्रति मेगेल युद्ध जल्लेलं कृष्णाला कारण म्हणून आणि ज्ञान निष्ठेंतू पाव्येत अंगपळ 51, 52, 53 अंतू ज्ञान निष्ठे बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन विषयान् त्यक्त्वा रागद्वेषो विदस्य च विविक्त सेवी लघ्वाशी अथवा काय मानसा ध्यान योग परो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः विमुच्य निर्मम शांतो ब्रह्म भूयाय कल्पते अशी ज्ञान निष्ठ केली म्हणजे रे ज्ञान येता ते एक विंगड प्रोसेस एक कर्म विभागान तो कर्म प्रोसेस कर्म करता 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 आव करचिने पूरा दावान करचे म्हणून मनावचे हंग ज्ञान निष्ठे बुद्ध्या विशुद्धया युक्त बुद्धी आमगेल निर्मल कोरका कशी आमगेल सेन्सेस पूरा कंट्रोल कोरका इथे काम असता का प्रयत्न कोरका एंडेवरस प्रयत्न करताना आम्ही आमगेल बुद्धी निर्मल जाता आमगेल सेन्स ग्रॅटिफिकेशन आम्ही सेन्सेस पुरा कंट्रोल करका तुम्ही ऋषी मुनीन पुरा जपाक तपाक बेसचे पळयन वे तशी कंट्रोल सकड करतची ज्ञान निष्ठे मुखांतरे आम्ही देवा मना करून घेत जलरी हंग देव सांगता कसं म्हणल्यार 54 अंतो ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती तसल मनीषो ज्ञान निष्ठेंतू अभ्यास केलेल मनीषो तका आशी म्हणना कांक्षी म्हणना कसले ना तसल मनुष्याक हाव भक्ती मिळता कशी पण मद्भक्तीम लभते पराम भक्त्या माम अभिजानाति यावान यश्चास्मि तत्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम एक भक्ताला संग मिळल्यार मात्र तका भक्ती मिळचे ना जल्लरी तो हिंकर अब्बळीता हाव ये शरीर ने हाव आत्म ये शरीर सोण वत्ता मेगल हात कट केल्यारी हाव मळल वस्तस मेगल पाय कट केल्यारी मगरी हाव वस्त तशला पाय हावने हात हावने हाव सांगता सकाळी उठेल कुठल्या मक्क लायक नीत पडलंय म्हणून कशी कळलंय नीत पडल्यानंतर लायक नीत पडलंय म्हणून कोणा नीत पडलंय कोणकी एकलाच म्हणजल नव्हे कोणाकी एकलं मक्का कंची बासरे तुम्ही पळयंती मक मेगेला ಪಯ್ಯ ದೂಕಿ ಮೇಗಲ್ ಶರೀರಕ ಆರೋಗ್ಯ ನನ್ನ ಶರೀರಕ್ಕೆ ಆರಾಮವಿಲ್ಲ ನವೆ ತಲೆ ಸಿಡಿತದೆ ನನ್ನ ತಲೆ ತಶಲ ನನ್ನ म्हणून क्लास ಮುಂಜಲ್ ನವೆ ತೇಮನಾವತ್ತ थिंक ತಂಗಲ್ ಎಂಡ म्हणून ತನ್ನಿ ಲೆಕ್ಲ ಜ್ಞಾನ ಮಾರ್ಗಂತು ವಚ್ಚ ಜನಾನು ತೇಚಿ ಎಂಡ म्हणून
त्यांनी एक भक्ताले संग कोरनो भक्ती मार्गार आम्ही वचका ते देव सांगता नाकलेरी पळयंती रघुनाथ भट्ट गोस्वामी त्यांनी महाप्रभू पळोचेक वाराणसी तुकून बाहेर सरतांती वाराणसी तुकून बाहेर सरताना तांका ಒಟ್ಟು मध्यंत वाटलेरी रामदास विश्वास म्हणून एकलो मेळता त्यांनी दोग जण उलयता वतंता गेल तोंडार केदनाय राम नाम रामदास विश्वास आले राम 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 म्हणत सती मध्यंत तुगेल बॅग दवरव्या म्हण तुगेले पोटली दवरव्या म्हण नका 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 आम्ही दोघ एकल्याक आम्ही जगन्नाथपुरी वच्या ते वचून महाप्रभू पळया तुका दाखयता म्हण सांगून आपून व्हरता जाल्यारी थंय वताना महाप्रभू तागेल तोंड पळयना रामदास विश्वास आले मस्त बेजार पवता रघुनाथ भट्ट गोस्वामी तो मागिरी निमगयता महाप्रभू लगी इतेक तू तश केले ताका इग्नोर केली तेक म्हणताना देव नव्हतो साक्षात ताक कोणा कळन जाल्यारी बाहेर तुकून पळयताना मात्र भक्ती तो सांगता देव महाप्रभू सांगता तागेले मन अंतू कृष्णा लोटो ऐक्य जावचे एक जावचे आशस तो तोंडान कसले भजन करू पुरो पळचे भक्तस पुरो नाही पळेल कुठला भक्त की म्हणून आमक डिसाइड करू जायना हे काणी येतो का मी ते मना करून घेऊ का पळेल कुठला भक्त म्हणून आम्ही मना करून घेऊ जाना केदनाय तशीची केदनाके आम्ही देवा लोटो ऐक्य जावचे का आशे करून जय मना करून घेऊ का आमगे फिलॉसॉफी आहे चैतन्य महाप्रभू मुवमेंट अंतू हे मना करून घेऊ का चीची तुम्ही सकड विना मत सेवनम दियामानम न गृह्णन्ति विना मत सेवनम तुका देव सांगता भागवतांतो सालोक्य सार्ष्टी सामीप्य सारूप्यम एकत्वम अपि उता दीयमानम न गृह्णन्ति विना मत सेवनम हे भक्ता कसं जाय म्हणल्यारी केदनाय सेवे कोरका इतेक म्हणल्यारी ते जीवाले नित्य स्वरूप कसले जीवेर नित्य स्वरूप कृष्णेर नित्य दास कृष्ण जीवाल स्वरूप कसं म्हणल्यारी कृष्णाले दास तो ते देखून पण मनुष्यान तर गोतना कृष्णाला दास तो म्हणून तो कसं करता पुराण मन जणाले काम करता केदनाय काम करचे एक जणाक एक पिशी पळा कसले काम ना जाल्यार एक मनीस सुणे व्हरता सकाळीची नाका जाल्यार करोचेक मागीर ताका हाडता ताणलेकचे सुणेले यजमान हांव म्हणून नाही सुणी लागता हांव तांडून वेलेल कडेन पुरो वत पळय हांव यजमान म्हणून बदो कोण आलोचन करियन ती नाही सुणेन आपूण वेलेल कडेन हांव वता आनी लेकचे हांव कृष्ण सुणेला जे यजमान म्हणून सकाळी ताका बोंडोचे आपूण व्हरचे सकड करून काम करून येत तो तशी सेव करचेची एक जीवाल काम ते देखो नक्क जालेल काम नक्क जालेल सेव करचे बदलक तेच देव सांगता स्वभावजेन कौंतेय निबद्धस्वेन कर्मणा कर्तुम नेच्छसि अन्मोहात् करिष्यसि अवशोपित अर्जुन स्वभावजेन कौंतेय तू स्वभावान तू क्षत्रियो तुक ते युद्धाचे ते गुण तुका अंगांत आस तू युद्ध करना म्हणल्यारी मुखारसून तू खंडित करता युद्ध कर्तुम नेच्छसि अन्मोहात् करिष्यसि अवशोपित अवश्य जाऊन तू युद्ध करता विंगड खंयचे कारण सोदून आता तू ऑड युद्ध करेश ना कौरांग लोटो मागीर तू कसले कारण सोदून तू गेल अंगांत रक्त तस क्षत्रिय शौर्य तू शौर्यम तेजो धृतिर्दाक्ष्यम युद्धे चाप्य पलायनम तुगेल रक्तांत ते क्षत्रियाल बुद्धी तशी आमगेले निज स्वरूप कसं म्हणल्यारी कृष्णाले नित्य दासमी ते दासत्वाचे बुद्धी आमगेले तसं उदकाचे प्रॉपर्टी कसले वयर तुकून तो गो फ्लो जत्ताची तू खंय दवरी उद्दा ते फ्लो जत्ताची ताज्या बेसू खंय स्लोप आशिल्ले कुठले ते फ्लो जत्ता तशी आमगेले आम्ही जीवात्मो आमगेले स्वरूप कसं म्हणल्यार कृष्णेर नित्य दास आम्ही कृष्णा विसरले ती कृष्णा लोटशील संबंध विसरले ती तसे आम्ही विंगड जनाला सेवे करचे एक पॉलिटिशियन जाल्यार कितले वोट जावो ताण कसं करचे म्हाका एक वोट दियन ती म्हाका एक जिखवीस येन ती हांव तुमगेले सेवे करता ताकाय तेची सेवे करचेची सकडाले मनोभाव
तशी हांगा आम्ही भक्तांगेल संघ घेवन आम्ही एक भक्त जावका ज्ञान निष्ठेन कर्मात निष्ठतेच करून गुरु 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 येवन भक्ती मार्ग येवका ते देव 56 तुकून 60 ताय सांगतस पळय कशी कोरका ते भक्ती परिशुद्ध भक्ती सेवे कशी कोरका सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाशयः मत्प्रसादाद वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम मद्व्यपाश्रय मक्का आश्रय करियंती म्हणतस देव मक्का आश्रय करियंती तेची कोण प्रभुपादाने केलेले तेची दावा वेरी विश्वासो त्यांनी जलदूतांतू अंग तुकुनो शिप्पारी ते अंग सामान वरची शिपते गूड्स वरचे तंतु बेसन पाप अमेरिका एकलोची 40 रुपये घेऊन 40 रुपीस घेऊन त्यांनी चमकलेलं त्यांची जण उद्धार करचेक तांका एकलोच वृंदावन बेसू जायनाशिल्वे लोक उद्धार करचे कितेरी त्यांनी जलदूतांतू एक प्रार्थना बरेल दावा कृष्णाक भारी चंद ते तांत एक 2 लाईन सांगताव तांगेल ते मद व्यपाश्रय म्हळ्याल ते क्वालिटी कळत दावा वैर आश्रय केला त्यांनी कसं सांगचे म्हणल्यार कृष्णा तू गेले वेरी हाव नमगण दवरला तू मेगेले तुगेल कृपेन तू मेगेले तू मेगेल उत्तर शुद्ध जावका मग खंडित तुगेल वेर नमगणस जणाल पुरा शोक दुःख पूरा दूर वचका आणि तू मका थंय तुकून अंगताय आपण अल्ला मग कोणी ना रब्बू घर ना कोणाले गुर्तू ना दुड्डू ना हत्तांतू आशिले कसले टाइपरायटर गेम चमकलो ते कसं ते भागवत कोरचेक एका स्कंद अंग केला थंय तुकून मागीर वरल्याल कोरिया म्हणून सांगून ते टाइपरायटर अंग वत्ता कसले मागीर चोरन वत्ता कसले ना तशें आसतना शिपांत 3 वेळा हार्ट अटॅक जाता तशें आसतना प्रभुपाद एक म्हणता ते पद तबे कृपा कथा शुद्ध सुनिया सबार शोच दुःख जे गुची बे आणि आच जदी प्रभु नाचावो नाचावो प्रभु नाचावो से ते कशी माका नांचे इद्दावा तू तशी नांचे तू खूशी शिल्वरी नांचे तक्का आश्रय घेवचे दवाले तक म्हणजे मद व्यपाश्रय कशी एक बॉम्बेस नव्हे बॉम्बे कशी नांता ते बॉम्बे आटगाराला हातांतो तशी जाल्यार माकनाचे काष्टेर पुतळी जाता नाचावो से माती नाचावो प्रभु नाचावो से ते मक्का भक्ती वेदांत म्हणून गुरुना नाव दिला भक्ती ना म्हाका वेदांतय गोतना म्हाका प्रभुपादान सांगचे जाल्यार ते भक्ती वेदांताचे नाम सार्थक करका दावा तू तुगेल वैराम आश्रय घेतला पावला म्हणून सांगून प्रभुपा सांगता भक्ती नाही भेद नाम खूबद भक्ती वेदांत नाम सार्थक हे सार्थक कर दावा म्हणून सांगून प्रभुपादन मागीलस तशीची देव सांगता मद व्यपाश्रय जताची नेक्स्ट श्लोक पळय 57 अंतु चेतसा सर्व कर्माणि बुद्धियोगमुपाश्रिता मयि सन्न्यस्य मत्पर बुद्धियोगमुपाश्रित्य मच्चित्त सततं भव तशी दावा वैरी आम्ही आश्रय घेतलेरी दावा आले सततं भव मच्चित्त आमगेल चित्त घेतले दावाल वैर प्रभुपादाक त्याल पुसक आंग पुरा मसाज करूक हरिशौरी प्रभू म्हणशिलंती त्यांनी केदनाय मसाज करताना प्रभुपादान तांगेले काणी पुरा सांगते सान असताना हांव तशें हट केले अम्मान म्हाका कचोरी करून दिल्ले रात्री न्हिदलो हान येयलो इथे गो चेरडुग्गी न्हिदला म्हणताना हट ताका कचोरी जावका म्हूण जागयले करून दी गो ताका म्हूण म्हाका अन्नान करून दिल्ले मिगेल 2 पोकोट्यान ते हांव कचोरी बोरून
गत्तार चमकला नाव सांगितल्यावर ऐकल म्हणून मागीर एक पण हांव गन्न जाय म्हणून राहिलो, एक गन्न घेवन दिले, 2 गन्न जाय म्हणून राहिलो. ते सकड ओल्ड म्हाका मूर्ती दिले राधा कृष्णाले पूजा करू सकड एक सांगचे हरिशौरी प्रभूले त्या पुसतान मसाज करतान ಎಲ್ಲರಿ प्रभुपाद सकड सांगताने सांगता इतके मिगेल जीवनांतू हांव एक क्षण कृष्णाक विसरलेलो ना. सतत जावन मच्चित्त सततम भव ते आम्ही आमगेल्या आचार्यांगेल्यांत पळोवप मच्चित्त सततम भव. आम्ही कसले काम करताना ते दावा लोटूक डाऊट येईल कोरका म्हळ्यार दावा लोटू आम्ही कनेक्शन देवका कसं आम्ही आमकां कशी रात्री न्हिदताना उशी नाजाल्यार न्हिदपणा मागीर वाण नातलेरी चमकुचे जायना असं सगळं केलो आम्ही वायट वायट अभ्यास आम्ही जोडून घेतला अभ्यास जाला ते तशीची आम्ही ट्राय केल्यारी हे अभ्यास आम्ही जोडून घेऊ येता कसले जाल्यार कुडले कृष्णा पोचे कृष्णा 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 म्हणून कसले जाल्यार कुडले कृष्णाक जोडसूचे आमगेले काम क्रेडिट कितें जाल्यार आमकां कृष्णाक दिवचे क्रेडिट आमकां कसले आमी सोलवल्यारी वाटना कृष्णा लिचे कसं की म्हाका मुखारसून विंगड कसं की दवरला म्हणून प्रत्येकांती कृष्णाक आमी हाडकाते कशिल्ले कशे पुरो ಏನಕೇನ ಉಪಾಯನ कृष्णाक आम्ही कसले नाही कसले उपायन कृष्ण मन निमेश येत मनांतू केन्नाय कृष्णाक आम्ही दवरून घेवका. तशी हन्नी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर प्रभुपादाल्या आचार्य गुरु ತಂಗೆಲಾನು ಭಕ್ತಿ ವಿನೋದ್ ದಾಸ್ ಠಾಕೂರನ ಸಂಗಿಲಸ गौर किशोर दास बाबाजी लगी किशोर दास बाबाजी असं यो मेगेला येऊ नका कोणाके शिष्य करणी शिक्के नी ताय म्हाका अक्षर बरोचे काही गोत ना वाजू काही हय ताय गोत ना म्हणता हानी कशी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर तुम गोतच नव्हे हायली क्वालिफाईड इंग्लिश म्हणल्यार तांगेले ब्रह्मसंहित बरयला त्यांनी एक बुक घेऊन वाचून पळयले तुमकां आमकां साधारण अर्थ जायना एक एक श्लोकाचे अर्थ ब्रह्मसंहितांतू भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरान बरयला एक सेंटेन्स 1.5 पेज 2 पेज एक सेंटेन्स एक श्लोकाचे अर्थ न्ही एक श्लोकांचो अर्थ बरयताना मना करून घेईन ती एक सेंटेन्स कितले 1.5 पेज तितले एज्युकेटेड त्यांनी जाल्यार त्यांनी सांगता ती हांव तांकां गुरू करून घेतला इत्याक म्हळ्यार त्यांनी 24 hours दावाले स्मरण करता ती त्यांनी 24 hours तो 23 hours 59 minutes 59 seconds मात्र करचे 1 सेकंड करना ती म्हणजे दावाले उडगासू हांव तांकां गुरू करून घेनाशिलो म्हणून तांणी सांगिल्लें 24 hours त्यांनी मच्चित्त सततम भव ते देव सांगता अत्पळा देव सांगता यदहंकारम आश्रित्य नयोत्स्य इति मन्यसे मिथ्येष व्यवसायस्ते प्रकृतिस्त्वाम नियोक्षति तू हंकार ಅಂತ हे करना कसले युद्ध करना म्हणून सांगल्यार अर्जुना तू कोरका पडता इथे म्हळ्यार तू क्षत्रिय हांव तावळ सांगिल्लें बरी मागीर ते पळय 60th श्लोक हांव तावळ सांगिल्लें ते आमी आतां स्किप करूया आतां ते सांगून जाल्ले आतां देव गुह्य ज्ञान कशी जाल्ले म्हणून सांगलें आमकां आता गुह्यतम ज्ञान म्हळ्यार परमात्मा रियलायझेशन पुरा कडेन देव आस प्रत्येक ऑल परवेडिंग ते सांगता पळय 61 आणि 62 आणि सांगता ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया कशी सांगता देव यंत्र कशी चलयसिताव तशीच हांव तुमकां चलयसित तुमगे सगळ्याले भितरी हांव बसला ईश्वर सर्वभूतानां ते सांगून 62 तेची आणि 63 आणि देव सांगता पळय इति ते ज्ञानम आख्यातम गुह्यात गुह्यतरम मया आता मग गुह्य जाल्ले गुह्यतरय जाल्ले ते सांगता पळय देव समाची स्टेप बाय स्टेप वता देव ऑर्डराचे एक हॉच पॉच जाऊन सांगची नाही दावाना तशीच कशी भगवद्गीता कशी सांगला तशीच सांगता पळंगा इति ते ज्ञानम आख्यातम हांव तुका ज्ञान दिल्ले आख्यात म्हळ्यार दिल्ले सांगले
कशी गुह्यात गुह्यतरम मया गुह्य सांगलंय गुह्यतरम मया विमर्शयितादशेषेण यथेचसी तथा करू आता तू कशी कुशस तशी करी म्हणते यथेचसी तथा करू अर्जुना कशी कुश गी तुका तशी करी झलरी देवाक मन रब्बना भारी कृपाळू देव कशी आम्ही चेरडू हाक बरं इथं कड्यार म्हणतात सांगून दिला ना फुल दिस सकाळी ताई सांगून दिवच्या का पिताना पर परीक्षा वत्ता नाही झल्लेरी वत्तान जायत कसं झालं बरे कड्यारी जायत सांगून दिल ना म्हणे कितकी सांगून दिवच्या म्हणता मी कडेर वच्ची वेळा अरे बॅगेश करून घालताना कसं सांगता पळ ना बरे कसले पुणे बरे तू कसले कर म्हणजे आता तू वेळ मेळ गेला रे त्या 2 नंबरच ना त्यांनी सांगला 15 जण ज्याला किती जाव का म्हणून एका इटली मॉल म्हणजे तू इंटू करून दवरी 1420 इंटू 1825 म्हणून करून दवरी करून गेला रिवॉर्ड ना इंटू म्हणून घाली ते कसले ना म्हणजे टीचरांना काही मार्क दिवचे तुक ते प्रोसेस गोत्तस मल्टिप्लिकेशन की डिव्हिजन की म्हणून तू गोत्तस म्हणून टीचरा कळलं रे काय नातल्या रे 5 मार्कांतो 3 3.5 मार्क पुणे दितली तू खाली सोनू का म्हणून सगळं अशी सगळं मी कसले पुणे सांगता ती वची वेळा रे नाव बरे हुडकासू पब्लिक ते म्हटल्यार नाव जेला कंप्लीट गेले तुगेले सगळे वेस्ट पेपर कशी पुणे वताना मी सांगता ती नाही आमक ते मन सोना तशीची धावाक तशीच अर्जुना लगी यथेचसी तथा कुरु म्हणलो ताज वैरी कसं सांगता सर्व गुह्यतमं भूय भूय म्हणल्यारी वापास 10th अध्याय आम्ही पळयन फर्स्ट श्लोक कसला भूय एव वापास भूय भूय म्हणल्यारी अगेन 14th अध्याय पळा परम भूय प्रवक्ष्यामी वापास सांगतो तुका म्हणून प्रवक्ष्यामी तशी एक भूय सर्व गुह्य एकेकाची अक्षराच्या मीनिंग शिका एका वर्डाचे मस्त वेळ रिपीट जाताना तशी शिकता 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 सगळे याची आमक भगवद्गीत सांगताना पिया मीनिंग मत येता सर्व गुह्यतमं भूय शृणुमे परमं वच मी गेले सुप्रीम वर्ड्स पळतो ऐक कडेर आम्ही चेडू ಅಂತ आदेश दिनांत तशीची हंग वतान परीक्षक सर्व गुह्यतम नॉलेज दितस देव गुह्य जाल्ले पुढल्या श्लोकांत सांगलं गुह्य तर दिला अर्जुना उशशिल्वरी करी म्हणालो तदनंतर आता सर्व गुह्यतमं भूय अप सांगता अर्जुना शृणुमे परम वच इष्टोसी मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम तुगेल हिता कितेरी तुगेल चंगा कितर सांगता म्हणून देव सांगता कसं ते मन्मना भव मत भक्तो मध्याजी माम नमस्कुरु मामे वैशसी सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे देव प्रॉमिस करता इथे म्हणल्यारी प्रॉमिस करची प्रतिजाने प्रियोसी मे प्रॉमिस कर अर्जुना म्हणता इत म्हळ्यार देव सकडाके गोत्तस पटिंग लोणी चरतालो तो सांगेल्यावरी कर ना म्हण ताका तू अनाउन्स करी तू प्रोक्लेम करी अर्जुना म्हण सांगता इथे म्हळ्यारी मेगेल भक्तू केदना काही नाश जायना मन्मना भव मत भक्तो मध्याजी माम नमस्कुरो मामे वैशसी सत्यम ते प्रतिजाने प्रोक्लेम अनाउन्स करी म्हणून सांगता देव तो मागेला पावता कशी सर्व धर्मान परित्यज्य हे 2 श्लोक भारी इम्पॉर्टंट हे चरम श्लोक आहे श्री संप्रदायाचे सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणं व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचा शरणागतीचे मेन अंग सिद्धांत शरणागती म्हळ्यारी देव कसं लेखत किते मागीर कंप्लीट सरेंडर बलदेव विद्याभूषण म्हणून आमगेले पूर्वाचार्यकला शिलंती नरोत्तम दास चक्रवर्तीला शिष्य तांका जोरू शारना जाता मंतार जाता ते नरोत्तम दास ठाकूर त्यांना जयपूर रायो तगला की रामानुज संप्रदायाचे एक विंगड एक भाग अस रामानंदी सेक्ट म्हणून त्यांनी येऊन सांगतांती अशी गौडीय फिलॉसॉफर गौडीय फिलॉसॉफी आमगेले गौडीय मत जनाक तांका येना कसले भाषिना बरेलेले ते देखून तांका पूज करचेक परमिशन दिवचे नज म्हणून सांगता देवस्थानांत कसं करचे बा कसं करचे म्हणताना नरोत्तम दास ठाकूर हंक पेटयता बलदेव विद्याभूषणाक
तांगेल तोंडान सांगता ती जायत करता म्हणून भाषी बरोच म्हळ्यार कितली कष्ट वेदांत सूत्र कितली वाचका 10 दिसान दिता म्हणून सांगिले ते भाष्य वचून ಶ್ರೀ ಗೋವಿಂದ ದೇವ್ ದೇವಸ್ಥಾನ ಜೈಪುರ ಅಂತೂ ಗೋವಿಂದ ದೇವಾಲ वचून मागून घेता ती कस करचिदव सांगून जाला हांव तोंडान बरयता म्हणून सांगून तितलो की साध्यस्व मनुष्याक मनुष्य मात्र जालेल्यांक एक साध्यस्व भाषी बरोवचे तितले ते दिसांतू स करचे म्हणून सांगून तेच रात्री गोविंद देव तांकां स्वप्नांत येता ती स्वप्ना येवन हांव डिक्टेट करता तू बरे आनी ते व्हरून दाखय तांगेल सभेंत कोणाकय ते रिजेक्ट करू साध्य ना आमगेल उत्तर म्हणून देव सांगता तशी गोविंद देवान येवन लागी बैसून डिक्टेट करून बलदेव विद्याभूषणान त्यांनी महाराजान बरयले आमगेले गौडीय हांगा फिलॉसॉफींतू टीका भाष्य तक्का गोविंद देवान सांगिल देखून तक्का श्री गोविंद भाष्य म्हण नाव कशी बलदेव विद्याभूषण त्यांनी कंप्लीट सरेंडर जालेले देखून दावा लगी देव येवन साक्षात तांकां सांगता हे बरोचेक न्ही मे आणि अनेक तुम्ही कसं मना करून घेवका म्हळ्यार विश्वनाथ चक्रवर्ती आमगेले पूर्वाचार्य त्यांनी तशीची भगवद्गीतेचे टीका बरयता ती सारार्थ वर्षिणी टीका म्हणून त्यांनी बरयता ती हंगा भगवद्गीत जाता दावाले सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज सगळे माग शरणयंती पुराण मने धर्म सोडियन तुम्ही लोक धर्म पूरा सोडियंती ते कोरका हे कोरका ते पूरा सोडियंती तेंक भगवद्गीत जत्ता जलरी त्यांनी सारार्थ वर्षिणी टीका पुरा बरोन निद्दोनो अपास हर दिवस पळयताना ये 67th श्लोकस नवे ते 67th श्लोकातून ना बरयलेल पुरा विंद्रान केला अपास बरयता तांणी अपास विंदूर खाता तशी 2-3 पंत पळयताना विंदूर खाता कंप्लीट शरण जाता ती कृष्णा लगी कृष्णाल इच्छे म्हणून सांगून आज एक विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आले सारार्थ वर्षिणी टीका म्हणून भगवद्गीतेचे एक्सप्लेनेशन तंतू मना करून घेईन ती ಒಟ್ಟುची 18.66 श्लोक ते मागीर ना विंद्रान केले दावाल इच्छी म्हणले कंप्लीट शरण ಆಗत तशी कंप्लीट शरणांगाती जलल देखून अर्जुनान करिष्ये वचनम तव म्हणले कडेरी तुगेल मोह नाश जल्वे म्हणताना नष्टो मोह स्मृतिर्लब्ध स्मृती येईल मक्का स्मृती मेळले ओडगोन गेलेले आपण दावाले मिगेल काम दावाले सेवे करचे दावा खुशी करचे म्हणून आत मोहांत तशिला हांव युद्ध करचे म्हणून ते नष्टो मोह ते अर्जुन सांगता नष्टो मोह स्मृतिर्लब्ध नष्टो मोह स्मृतिर्लब्ध तत्प्रसादान मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह मिगेल संदेह गेल्ले करिष्ये वचनम तव हांव तुगे सांगिला वरी करत कृष्णा म्हणून हंग अर्जुन सांगता ते अत कंप्लीट सरेंडर आम्ही करिष्ये वचनम तव म्हणून सांगल्यारी आमके एक भय अस आम्ही सांगिला आम्ही लेखील जायना म्हणून आम्ही केलो पण किलगी जण प्रश्न अस आमका देव ऐकना की म्हणून असं माताजी केलो पण दिसता कितली प्रार्थना केल्यारी आमगेले मनाले केल्यावरी जाईना कसले देव मागील देईना आम्ही मागल्यारी देव ऐकईना की म्हणून लेखता म्हणून तर जर्थ कसले आमगेल बनांतू आम्ही लेखील जाव का म्हणस नाही मै देवान कसं की आमका एक लेखला आम्ही आमगेले इंटेलिजन्स यूज करून दावाल पॉवर यूज करता असंती ते कंप्लीट सरेंडर वेते नाही आम्ही कसं केली की आम्ही कितली दावा दिला की तितले स्पीडार न आमका मेळता आम्ही एक समज एक स्टॅम्प घालना तिले आमगेल पॅकेज हाय आसा कर्माचे नाही मै शरणागताक स येस कसले अंग कसं ते सकड धैर्य मागीर
दैन्य आत्मनिवेदन गोप्तृत्वे वरण अवश्य रक्षिबे कृष्णा विश्वास पालन. दैन्य जाव का आत्मनिवेदन जाव का या सगळं अवश्य कृष्ण रक्त मका असेल ना म्हणा विश्वास जाव का खंडित कृष्ण रक्त म्हणलेलं आहे. विंगड कोणी ना तो शिवाय विंगड गती ना म्हणून हे म्हणा करून घेऊ का हे सगळं आम्ही असं म्हण जाल्यार आमकां खंडित शरणागत जाली म्हणल्यार रे आम्ही करिष्ये वचनम तवा आमकां दावान सांगिल्ले वरी आमकां करूंक जाता. ना जाल्यार आम्ही आमगेल बुद्धी उपयोग करून आम्ही जाजेल तशी दावा करून करयतच ती आम्ही कसं लेखला प्रभुपादान केन्नाय सांगोस सगळ्यांक देव कशी ऑर्डर सप्लायर बॉय जाल्ला आम्ही ते सांगची दावल्ले की ते जाय हे जाय म्हणून सप्लाय करका दावान तशी नाही. कंप्लीट शरणागती म्हळ्यार करिष्ये वचनम तवा तू सांगिल्ले वरी करता म्हणून अर्जुनांक सांगता. आता 66 तू आमगेले भगवद्गीते दावाले ये आमगेले उपदेश सरता आणि कसं सकड म्हळ्यार देवान सांगचे एक निषेध कोणा सकड सांगू नज भगवद्गीते तेव्हा मना करून घेऊ का आम्ही 18 सकडाके मेळमेळायला सांगू ना. इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे वाचम न च माम योऽभ्यसूयति. तपस ना तिलक भक्त नाही जल जनाक कोण शुश्रूष करना म्हळ्यार भगवद्गीत वाजना मागीर अभ्यसूयति कोण असूय करता दवा वैरी तांक सकड सांगू ना. आणि सांगताले महीन कसले प्रचार केलेले प्रचार केल्यारी तांका य इमं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति मिगेल भक्ती मेळता आणि नच तस्मान मनुष्येषु कश्चिन मे प्रियकृत्तमा. आणि कोण प्रचार करता तसले प्रीती मनीषु प्रीतीच्यो आणि मुखार कोणे जन्म येत म्हणून सांगू जायना तितले प्रीतीच म्हाका मिगेले विषय प्रचार करतलो म्हणून देव सांगता. भविता न च मे तस्मान अन्य प्रियतरो भुवी भुईन तू विंगड प्रीतीच म्हाका कोणेय ना. आणि अध्ययन केलेल्याचे महिमे अध्यक्षते च इमं धर्मं संवादमायो मावयो ये आवनी अर्जुनानं सांगिल ते ये संवादच नव्हे ते कोण ऐकता वाचता तांक मिगेल भक्ती मेळता अथवा वाईक वज्जूक जायना गोतना प्रायजला दोल दिसना अक्षराभ्यास ना तसल जणांक ऐकलं पुरके श्रद्धेन मिगेल लोक पावतो म्हणून देव या चार सांगता. तशी सर्व धर्मान परित्यज्य पुराश धर्म सोडका ऐकूच मात्र नाही आम्ही धर्म सोडका म्हणून आता अंग सर्व धर्मान परित्यज्य म्हणतं देव हंग तुकून पुरा धर्म सोडका आम्ही आमगेल कसल जाला जीवन म्हळ्यार दुसऱ्या कोशी करचे ते वर्डिके सांगले तो येन वचन जाल्यार कोपता तो आमगेल चरडाल दोन वर्डिके काय आयला तागेला वचन जाल्यार कोपता. अशी जाल्यार आमगे तांक खुशी करचे हांक खुशी करचे तो कसो लेखता हो कसो लेखता हे सगळं आम्ही सोडका. आणि ते अथवा वर्डिके चमकले जेवची कसं लेखा प्रसाद वेते कोण कोणानं कस कसं कुडसून केलेलं कंचे कॉन्शियसनेस आणतो प्रसाद मात्र खाऊ का जप करका प्रभुपादान सांगिल्ले वरी विंगड वाटना उगुर्नी सोर्नी अंती कंचे वर्डिके चमकले रे जेवणुकंती काय पापेना बेजारना सायके सांगेंती हा प्रसाद मात खाऊचे म्हणून कसले बाहेरचे खाऊ नकांती हे सगळं मी सर्व धर्मान परित्यज्य म्हणून ऐकूच मात्र नाही आम्ही ते आमगेल जीवन आणतो हे करका अडवळीच करका मुख जीवन स्टೈಲ್ ಅಂತ ते हाडोका हंग तुकुनु भागवत सुरजता भागवत कसले धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सताम हंग धर्म सोडी पूरा सोडी म्हणतो देव तेच सांगत पळय धर्म प्रोजित कैतवोत्र परम completely rejecting all religious activities पूरा religious activities सोडी ते पूजो हे पूजो नागर पंचमी मागिरी कसं ते बुत्ता कोल ते कोल पूरा सोडी अंती कृष्ण माधरी अंती आणि कितकं जन्म घेऊ का जाताल मी ते हे बेसलरी कृष्ण मात्र पूर आमका तेका लोक मात्र वच्चा कसले विंगड सगळं आम्ही सोडका ते करून जाल्यार कसं जाता बा हे करून जाल्यार पुढतं कोण कुटुंब येतं कोण कोर नाही ते सगळं सोडी अंती देवर्षी भूताप्त ऋण देवर्षी भूताप्त नृणाम
ना किंकरो नायम ऋणीच राजन सर्वात्मना य शरणम एक श्लोक सर देवर्षि भूताप्त ऋणाम पितराल ऋण देवर ऋण मगिरी वंगड जनाल ऋण पूरा आमका गतो मुकुंदम परिहृत्य पूरे परिहार जाता कशी मुकुंदाक शरण पावका ते देखो नो आम्ही मग्गिरी ते भागवत जाऊन चैतन्य चरितामृत वचका थंय कसले दावाल प्रीती पावका प्रेम खाली कंचेक भागवत काणी काढेन तुम्ही प्रत्येकडे भक्तीची देव पावनातील खई ना भक्ती करून देवान पावनातील खई ना कंची काणी तुई ना चैतन्य चरितामृतांतू गोपी भावारामी नंद कुमाराक पाय पोडका म्हणस प्रेम राधिकाలని कृष्णाले प्रेम थई महाप्रभून आमक प्रेम म्हटला ते पाहू का आम्ही आणि खाली अंगाची लोळची नाही ताक एक वाट कसं म्हणणारी नृदेह माद्यम सुलभम सुदुर्लभम प्लवम विकल्पम गुरुकर्णधारम नभस्वतेरितं मयानुकूलेन नभस्वतेरितं पुमान भवाब्दिं नतरे स आत्मः कंच मनीषो या भवाब्दी धंटूचेक ट्राय कर ना की तो आता जितले सुइसाइड करून घेतस पुरा आमक सुलभ जावन मेळ्ळा मनुष्य जन्म मेळ्ळा दुर्लभ जावन आशिल्ले ते नृदेह मनुष्य जन्म मगिरी गुरुकर्णधारम गुरु मेळ्ळा मयानुकूलेन नभस्वतेरितं ते शिपवचे कॅप्टन आमगेल गुरु प्रभुपाद मेळ्ळा प्रभुपादन आमक कसं दिनी जप दिल्ले मगिरी शिकयल आमका धोती नेसची धोती घालची कशी कुर्ता कशी घालचे धोती कशी नेसचे कास कशी मारचे मृदंग कशी मारचे नावची कशी खाऊची कशी मागिरी हिप्पीसांक उत्कडताय वच्चे गत नाशिल तांका धुवचे गोत नाशिल उत्कड वच्चे गेल्या नंतर ते ता शिकयला तांका कितलो हडेक काम केला प्रभुपादान ते आम्ही दवरून घेवचे नाक प्रभुपादाला खाली शिला प्रभुपाद की जय म्हणल्या पूर्वे ते देखून आम्ही नामाक अंटून घेऊ का नामा विनो कलिकाले नाही आर धर्म सर्व शास्त्र सर्व नाम शास्त्र शास्त्र मर्म पुरा शास्त्राचे सर्व नामाचे शास्त्र मर्म नाम ते म्हणा करून घेऊ का आम्ही ते देखून जप करचे हे सगळं मी भागवत वाचचे मागिरी तुम्ही सगळे करतस नगोतस जल्लेरी आणि चढ कोरण दावा लोकांनी हे जन्मोची ಎಂಡ ಕೊರುಕ ಅಮ್ಮಿ आणि अंग जन्म नका हे मेटीरियल वर्ल्ड अंतू आम्ही सगळे वचून ते आमगेल गुरुवर्य आणि पूरा आमगेल गुरुवर्य पूरा ते कृष्णाले मंजरीस सेवक सेवे करतस ती तांगेल सेवे आम्ही वचून करूया तांके हेल्प करूया म्हणून हांव सांगून आजी 18 आम्ही क्रोडीकरण केलेलंच आज मिगेला उत्तरांतू तुमका एद्दी पुणे लव मात्र कृष्णाल भक्ती चढला म्हणून जाल्यार ते मिगेला पूर्वाचार्यांगेले अनुग्रह आशीर्वाद म्हणले तस अन्यथा अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी दंडवत प्रणाम तुम्हें क्लास बारी लाइक चला थैंक यू माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण
कसले प्रश्न हरे असल्याने कृष्ण माताजी बारी लाईक जल माताजी क्लास रिअली ब्लेस्ड टू लिसन टू यू हरे कृष्ण हरे तुमगे कृष्ण. पूरा तुमगे पूरा हार्ट बारी प्यूर असत ते देखून तुम खुशी झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी हांव मथुरा माताजी उलयता आसा. हरे माताजी कृष्ण. आता इस्रेला युद्ध न्ही जाता आसा पळय तेव्हाय देवाल इच्छेन जाता म्हण कशें तुमी सांगता आसा सांगाची टिकेची तुमगेल तोंडान. सगळे दावाल इच्छेन तू जातस खंडित कसलकी एक कारण असं आमक ಗೊತ್ನಾ ಫಾರಿನಂತೂ कितलीक ते वेळार तितली जण ते वचून सर्वत आपळ आता एक एरोप्लेन पडत म्हण जाल्यार कितली गांवां तुकून कितली जण सर्वत ते कशी ते वेळार वचून ते वचून ये अवश्यमेव भोक्तव्यं शुभाशुभ कृतं कर्म शुभाशुभम अवश्यमेव भोक्तव्य म्हळ्यार तू केलेल्या कर्माची तो पल भोगकाची ते देखून तू ते दीस ते एरोप्लेनार चढता. एक 1000 गाय असून एक वासरा सोडल्यार ते वासरू ताजे आवसूक सोदून काढताची तशीची कर्म केदना एकल्यान केल्या कर्म चुकून ताकाड वचना तंतंगेल कर्म तंतंका येता. तशी ते युद्धा वेळार कोणा सकड गाय जेवचेस की मरचेस की ते वेळार ते वचून पावताचे कसं असल्यार सकड पूर्व जन्माचे कृतम शुभाशुभम तंतन्नी केलेलं चांगकी वाईट ते येता. ಕೆಲವು ಜನ ಅಂತೂ ಯುದ್ಧ ಮೇತನಲ್ಲ ಆ ಬಯಸ್ तेवे ತಂಗೆಲೆ कर्मा फल ಕೆಲವು ಜನ आता भूकंप जल्ले बुज्जांतू कितली जणाक घर गेले सकड जल्ले जाल्यार कितलीची व्यारेली पुरा ते कितली जण त्या वेळार दुड्ड केलेले अस तशी इतकी जण चांगय जाता प्रति एक घटनेंतू कितली जण वाईटय जाता. हरे कृष्ण अशी म्हणून मी गेले अभिप्राय. थँक्यू माताजी थँक्यू. मात मस्त दुःख जाता ह्यो खंयचे अमायक म्हळ्यार इनोसेंट जन मरता आसताचे पळय तेन्ना बेजार जाता तितलेशे. इनसेंट जण म्हणून हे जन्मांत आमकां पळोवचेक कशी म्हणून कसले सांगू जायना दावा गोत्तस एक भक्त पळता हांव सांगेल काणयेन तो रामदास विश्वास म्हणून पळोवचे भक्त केन्ना रामाल नांव काडता जाल्यार दावान ताका इग्नोर केलें तशी पळयलेलें कुडले इनसेंट म्हणून कसले सांगू जायना. दावा गोत्तस तांणी पुरजन्मा कसा केला म्हणून महाभारत युद्ध दावा राबय आशिल्ले कितली जण गेले ती दावा राबोवचेनाच आशिल्ले तशीच. हरे कृष्ण थँक्यू. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी म्हाका एक सान क्वेश्चन आसा निमगू येतकी ಖಂಡಿತ ಖಂಡಿತ. आयची क्लासा विषय नाही बट जनरल क्वेश्चन एकादशींतू इस्कॉनात आनी सांगताची इज फ्री फ्रॉम ग्रेन म्हणून आम्ही ग्रेन धान्य दवस धान्य कसले खावचे जे म्हणून सांगताची. सो ड्राय फ्रुट्स म्हळ्यार बादाम पिस्ता त्या पुरा धान्य अंडर येत की धान्य नाही ते म्हणून. ना फ्रुट्स ताजे नाव ड्राय फ्रुट्स नाव नेलकडलो पुरा याचे ड्राय फ्रुट्स ची. सो ते आम्ही एकादशी वेळार सेवन करूं वय ड्राय फ्रुट्स खावयात मागीर फ्रुट्स खावयात मागीर ग्रेन्स म्हळ्यार दावान पाप पुरुषाक एकादशी देसू धान्या वयर वचून बेसूक परमिशन दिला. तशी ते धान्य केल्यार आमगेल पोट्टांतू पाप पुरुष रिक्तांती म्हणून सांगेल की ते एकादशी देस मात्र धान्य खायनांती. हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण माताजी. माताजी वैष्णव भजन म्हणतात न्हू म्हळ्यार जर ती बेंगाली पुरो आसता आमकां समार्थ जायना जाल्यार आमी शिकून म्हळ्यार एक क्लासान येवची शिकता जाल्यार आमगेल घरकड आनी पुराय आमी कूड तकून सांगून आशिल्ली भजनां सांगताची दिव लायतना डेली म्हळ्यार लायक त्या तेव्हा तितले ना इतले अर्थ असते भजनेंत आमी सांग तकून आयकून आयले कन्नड भजन आमचीगल भजन आनी पुराय इतले मराठी भजन आनी इतले मिनिंगफुल आसा भगवद्गीते सार आसता तू म्हण दिसता तसल भजन इता इस्कोनातांनी फॉलो म्हळ्यार आयकन म्हळ्यार सांगना ती म्हळ्यार महाप्रभू बेंगालांतू
जन्म घेतिले आम्ही आता गवडीय परंपरा सेरवल्यांती आम्ही पुरंदरदास भजन पुरा सांगूनच म्हणून काय ना तेवी शास्त्रची पुरंदरदास भजन पुरा कनकदासालय पुरा जल्लेरी आम्ही आता गवडीय परंपरा सेरवून जल्ला चैतन्य महाप्रभुले बेंगॉल अंतू त्यांनी बेंगॉल उलो नशिलंती कितली ताई म्हणल्यारी आमगेला जयपताक स्वामी महाराज त्यांनी इंडिया येऊन फॉरेनर जल्लेरी आजी काही हे शिकून बेंगॉल शिकून इत म्हणल्यारी महाप्रभुल बासते म्हणून बेंगॉली शिकून ते बेंगॉलीन तू कितली की कृती बरयलेलं असतानी हंग येऊन त्यांनी कृती बरयलेलं असत आजी के काली त्यांनी आमगेले सेंटर आईले लागेशिले ತಂಗೆಲೆ सर्वेंट पर्सनल सर्वेंट्स पुरा इंग्लिशान उलोत न्ही बेंगॉलीन उलोचे इत म्हळ्यार तितले प्रीती चैतन्य महाप्रभुल वैरी कृष्णदास कविराज गोस्वामीन सांगला कितले म्हळ्यार चैतन्य चरितामृत वाजल्यारी एकलेक महाप्रभु वैरी इतली प्रेम उत्पन्न जात म्हळ्यार तो आशी करत काय बेंगॉली शिक्का मक्का म्हणून तशी एक नाही एक दिस सगळे लोक बेंगॉली शिकता म्हणून त्यांनी हे प्रिडिक्ट केलेलं तशी आमगेले सांगेत जाल्यार रुची तंतुयस आणि भजी सुलभ बेंगॉली तुम्ही खंयचे एकाडी ती वैष्णव सॉंग एक पॅराग्राफ वाचून पळय ताजे मुळा अर्थ समाम आमी पळयल्यार मॅचिंग केल्यार आमकां कळटा एक मनशे 20% आमगेल भास हांव चैतन्य चरितामृत वाचता आसतना पेटायले म्हळ्यार पेटयले म्हणून लोकायले गायले म्हळ्यार पद म्हळ्यार पुरा आमची गेले बेसिले बेसायले बेस्करयले पुरे आमची गेले भारी सुलभ बेंगाली भारी छंद आसा चैतन्य चरितामृत वाचता वाचता तुमकां कळटा इहो सुलभच मुये म्हणून सगळं कळटा. धन्यवाद माताजी. अन्य क्वेश्चन ऍक्च्युअली आम्ही देवाक प्रति एक ऑफर करून खावका म्हणतात ना आम्ही पुरा ऑफर करू करना ती जाल्यार कसं नाही स्वीट विशेष करताना ऑफर करू प्रयत्न करतात केल्या वेळा पुतना ती टेस्ट पळोवन वता त्या भक्ती नातिल्ले मी तशें माताजी आणि कसं नाही करताना रे का आता कृष्णा जन्माष्टमीक लाईक चणेदाळी पनकाताय घरांत पुरा जण खाताची चणेदाळी पनकाताय मनांत त्या एक थॉट्स असता करताना देवा प्रसाद देवा खावन मेगेल पनकाताय पुरजल दिसता म्हणा लाईक सेम म्हळ्यार घरांत पुरा जण खाता म्हणून हांव तेंच करता ते सम नाही ना म्हणून म्हाका आमी भक्ती म्हणून सांगून घेवचे गरज नातला वरसे तशें फील जाता ना भाव मुख्य दावाक चणे दाळी पंचकदाई ते हे म्हणून आमी लेखचे भाव मुख्य जावाक चणे दाळी ताणे करचे गोडे ताणे करचे ताका काल्लोन खावचे कळना ताणेशी मना लेखल्यार ताका कसले जाता ताणे हजार इतले सुरभी गाय आसता गेले आमगेले समज तो खात की ना की आमगेले नंदिनी तुपाचे न्ही जाल्यारी मुख्य कसं म्हणून आमगेले भाव मुख्य कितले की बंद करपता हांव एक पंता कितले की जाणां भाव कशें म्हळ्यार हांगा गोवर्धनाचे सूत काढताना एक पण ते एक ही आशिल्ली कोण अर्चमोडी माताजी म्हणून तांगे ते वच्चे आशिल्ले त्यांनी तिगेल ब्राह्मण कोण म्हळ्यार ही गोपी प्रणदन दास त्यांनी प्रभुपादान शरीर त्याग केलेल्या नंतर 10th स्कंदात 40th चॅप्टर ते प्रभुपादान बरयले त्यांनी बरयले गोपी प्रणदन दासान तांगेले बायल्यान ते फॉरेनर ती समोर रांदप काय गोतना त्यांना एक पण दिवस वताना शीत करपला हांव लेखलं शीत करपला कशी जेवचे बा म्हणून शी करून जेवले त्यांनी तीन सांगले कृष्णान खेळली काही आम्ही ते उडोन विंगड करची वेळ ताण ताका खावयला आम्ही ते तुका आम्ही ते खावका आमगेल्या मंदिरांत आजी काही तसं भाव आशिल्लो आसा कितले की माताजीस कसले ಉಪ್ಪು ಈಗ ಕಮ್ಮಿ ಈಗ ನೀವು ಹಾಕಿ ತಿಂತೀರಾ आता तुम्ही गाव खातावे मीठ दावान खेळले का तुम खावचे जायनावे उणी जावन म्हाका नाका मीठ घालचे म्हाका नाका माताजी तुम्ही घालून घेन ती कितली की जण आसन ती ताका भाव मुख्य ते मना करून घेवका आमी ताका सृष्टी करचे व्हड विशय न्ही पंचकदायीने राधा राणीन आजीवरान कसले ती गेले कितले की काळ चुकून ती रांदप करतास कृष्णा कितेरी तिने रांदप केलेलं तिगेल हातान रांदप खाल्ली म्हणजे जाल्यार हुशार ना जायना काय म्हण राग यशोदेने तिक केन्नाय घरले येवन रांदप करी म्हणला कृष्णा कितेरी तेन्ना तिने केन्ना रांदप करून सुरू केला तेच तुका आजीवरान रिपीट केलेलं ना तेन्ना कितली नमुने रांदप
कितली ना मना स्वीट्स ती कोण वाटतली आमगेल कसले ने खाली उंडो साठा पेणोरी उंडो साठा पेणोरी उbbटी चढ जाल्यार एका विंगड कसकीची प्लेची ती कितली ना मना स्वीट करतली आजीवरन रिपीट केलेलं ना काही ती तशी तक्का कसले ऑड विषय नाही ता कसले पळयना भाव मात्र पळोचता हरी बोल माताजी हरी हरे बोल कृष्ण हरी बोल हरे कृष्ण आणि कोणाक प्रश्न असलेला निमगू येत लोकेशन मॅम तुम्ही हात रेस केला निमगू येत तुम्ही हरे कृष्ण माताजी दंडवत प्रणाम ऐकत नाही माताजी मगे एक क्वेश्चन आशिल्ले भगवद्गीते कृष्णान सांगताना ते संजय यांना तागे दिव्य दृष्टीन तो पळयला आणि ऐकला आणि ताणे त्या धृतराष्ट्राके सांगूस जाल्यार त्या धृतराष्ट्राने इतली पुरा ते भगवद्गीते कृष्णान सांगिल्ले ऐकल नंतरही तो तांकां पांडवाच्यांक आपोवन तो भीमाक एक पटोवन धरचे नेवन ताका एक दीश मारून ट्राय करता हे आमी कशी अर्थ करून घेत तेच ना तो डिवोटी नाही येशील तो धृतराष्ट्र त्यांनी कृष्णाक देव म्हणून लेखील ना त्यांनी एक पॉवरफुल किंग तितलेची त्या भागवता तो येता देवाक ते रणरंगांतो कोण सकट भगवद्गीता ऐकला पुरा जणांना ऐकला पुरा जणांनी कृष्णा पळयला नाही मा कृष्णा पळयला कृष्णाला एदूर जीव सोडल्यारी गोलोक म्हणतांती त्यांना प्रति एकले गोलोक चमकलेंतवे ना इतक म्हळ्यारी कृष्णाक देव म्हणून कोण मना करून घेता की जीव सोडताना त्यांनी पूरा तक्क वैकुंठ प्राप्ती केला नत्तिले वरलेल जनानो दोस हू आर इनिमिकल टू कृष्णा म्हणतांती कृष्णाक असूय जावन पळयला कोण कृष्ण एक ऑर्डिनरी मनुष्य कसं की एक गोप बालक तागेला कसं की एक शक्ती तो अंग सान असताना लोणी केलेले एक बल तो अंग दाखयतस तागेले एक म्हणून तशी युद्ध केलेले जण पुरा वैकुंठ पाविल ना ती त्यांनी हरे कृष्ण माताजी कळले अर्थ झाले. हरे हरे कृष्ण हरे कृष्ण आणि कोणाक प्रश्न अस की निमगू येत हरे कृष्ण आय थिंक पुरा जनाक डाऊट पुरा क्लिअर झाला जननी माताजी तुम्ही 1 to 17 अध्यायाचे सार 18 अध्याय म्हणून सांगलं त्या 18 अध्याय सार तुम्ही इतलं चंद कोण सांगले की डिवाइड करून की वापस मग कसं नाही सांगच्या गती हांव सांगू शकना म्हणजे वापस कन्फ्युज होती विलावर मागीर इतलं चंद कोण पुरा जनाक मन आवचितनाक तुम्ही सांगले लास्ट हांव हेच सांग तुम्ही सांगिल्लेच सांगता कसं म्हणारे कर्मा वैरे फलापेक्षा कोरच्या ना म्हणून तुम्ही सांगलं त्याचे एक पॉइंट सांगतो अनेक डिटॅचमेंट टू डिवाइन अटॅचमेंट म्हणून सांगितलं तुम्ही तशें प्रति काम देवाक अर्पण कोण करता तेदाना प्रत्येक काम निर्मल जाता म्हणून तुम्ही सांगले मागीर देवाला आश्रय घेवका तुम्ही ताका उदाहरण जावन प्रभुपादाले लायकून उदाहरण दिले तुम्ही कशी त्यांनी शरण झालीची म्हणून आमगेल चित्त सदा देवाला वेरस का म्हणून सांगले लास्ट कसं म्हणा कंप्लीट सरेंडर तुम्ही सांगले सो तशेंची हे पुराचे आज सारू इतलं चंद कोण सांगले की तुम्ही की 18 अध्यायाचे आय थिंक कोण ऐकनीच की मध्ये मध्ये कोण कोण सोडलेल की फर्स्ट चॅप्टर दाखवून 17 चॅप्टर तनक 18 चॅप्टर ऐकलेलीची केलो जण सोडच्या प्रकाम होतो बट आज ही पूरा जनाक एकदम बना गेले मस्त मस्त धन्यवाद जननी माताजी तुमका प्रति एक अर्थ जाऊ तनक पुरा जनाक एकच कसं म्हणा आम्ही बस ताजवेर चलशे एक आमगेल काम तुम्ही आमक सोडून दिला ते आमगेल वैरस आमगेल वैरत आमक चलका की नाक की ते आम्ही दवरून घेऊ का मुखार आमक कृष्णाला वचकावे धामा वचकावे सो आम्ही मस्त पुरा प्रयत्न करका की तुम्ही सांगल्या म्हणके आम्ही मन दृढ दवरून घेऊ का कोणी सांगली म्हणून आम्ही वचनाचे चिके कष्ट बट ट्राय की तुम्ही सांगल्या म्हणके ट्राय आम्ही प्रयत्न केला खंडित जात म्हणले मस्त मस्त धन्यवाद जननी माताजी हरे कृष्ण अनेके कोणाके कसं प्रश्न असला निमगी याची हरे कृष्ण ना म्हणलेक जननी माताजी
हांव थोडे अनाउन्समेंट करता अनाउन्समेंट असं हरे कृष्णा फाई भगवद्गीता पारायण असं फाई एकादशी संपूर्ण भगवद्गीता पारायण असं सो कोणाक इंट्रेस्ट की ऑलरेडी फुल जाला जाल्यार पक्कने कोणी सांगन तरी यान तिला सगळे येयाची श्लोक तुम्ही सांगेत